नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला सिंहगडावरची कांद्याची चटणी बनवून दाखवणार आहे। खूप सारे कमेंट आले होते मला की तुम्ही त्या टाइप मध्ये कांद्याची चटणी बनवून दाखवा। तर तशाच पद्धतीने थोडं मिळतं जुळतं अशा पद्धतीत मी तुम्हाला कांद्याची चटणी बनवून दाखवणार। त्यासाठी बघा, मीडियम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत। त्याच्यामध्ये कलरवाली मिरची पावडर आहे आणि तिखटवाली मिरची पावडर आहे। 1 चमचा तिखटाप्रमाणे तुमच्या टाका, कमी जास्त चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला ह्याच्यामध्ये आणि हे पहिलं मिक्स करून घ्यायचे। ही जी कांद्याची चटणी असते ना, ती एकदम खायच्या टायमाला ही बनवली जाते आणि दिली जाते। आणि ह्याच्याबरोबर तुम्हाला सांगते, गरम गरम पिठलं, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी पण असते, 1 नंबर लागते। आणि कांदे भजी म्हणजे खेकडा भजी असतात, खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे पण भजी असतात। अशा प्रकारे बघा, ही पहिली चांगली मिक्स करून घ्यायची आणि चव तर किती छान लागते। ही चटणी कधी पण अगोदर करून ठेवायची नाहीये, ज्या टायमाला आपण जेवतो त्या टायमाला झटपट अशी करायची। तर हे सगळं बघा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बनवायला काय वेळ लागत नाही, लगेच बनली जाते। हे बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। अशा पद्धतीत पहिलं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कांदा टाकू शकता, जेवढे तुमच्या घरात माणसं असतात त्या प्रकारे टाकायचे। आणि पिठल्याच्या रेसिपी म्हणायचे तर माझ्या चॅनलवर खूप सारे आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, त्याची पण लिंक मी ह्याच्या खाली देते। तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे, तेल चांगलं कडक गरम पाहिजे आणि तेल थोडंसं जास्तच असावं। आता हे मी खाली उतरून घेते। आता ह्या तेलामध्ये 2 ते 3 चिमूट आपल्याला हिंग पावडर टाकायचे आहे आणि हे तेल आपल्याला गरमच आपल्याला ह्या कांद्यावर वतायचं आहे आणि असा बघा चरचर असा आवाज आला पाहिजे, मग ही कांद्याची चटणी आपल्याला 1 नंबर लागते। हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित। तेल मिक्स करून झालेलं आहे। तर ही सिंहगड स्टाईल बघा, ही कांद्याची चटणी अशा प्रकारे बनवली जाते। मी अशा प्रकारे तिथे खाल्ली होती। जर ही तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राइब करा, कमेंट करा आणि शेअर भी करा।